नमस्कार मित्रांनो, तर आज आपण घेऊन आलो आहोत ट्रॅव्हिसिल नावाचं हर्बल कफ सिरप. तर एक पूर्ण आयुर्वेदिक सिरप आहे मित्रांनो. याचा वापर तुम्ही सर्दी खोकलामध्ये करू शकता. लहान लेकरापासून तर मोठ्या माणसांपर्यंत चालतो. याच्यामध्ये 14 प्रकारचे हर्ब्स आहेत, जसे की सूंठ आहे, पिंपळ आहे, आडवस आहे, काळी मिर्च आहे, हळदी, कथा पावडर आहे, असे बरेच आहेत. त्याचा वापर तुम्ही नक्की करू शकता. ॲलोपॅथीपेक्षा हे एक चांगलं इफेक्टिव्ह राहील. कशी वाटली माहिती काय नाही कमेंट करून नक्की सांगा. याचा वापर तुम्ही नक्की करा. थँक्यू.